मी प्रज्ञा तेली. माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला शेवग्याच्या पानांची भाजी दाखवणार आहे. म्हणजे शेगलाच्या, आम्ही त्याला शेगुल बोलतो. शेगलाच्या पानांची भाजी. भाजीला लागणारं साहित्य: ही शेगलाच्या पानं घेतलेत बारीक चिरून, म्हणजे शेवग्याची पानं. आम्ही त्याला शेगलाचीच पानं बोलतो. 2 बारीक चिरलेले कांदे, ओली मिरची, खोबरं, तेल आणि मीठ, बस एवढं. आता मी इथे ना कढई तापत ठेवली आहे. तेल होते पहिलं. जरा याला तेल जास्त वापरायचं. आणि मी करून झाल्यानंतर ना हे घालणार आहे त्याच्यात. खोबरेल तेल टाकणार आहे. खोबरेल तेलाने चव जर चांगली येते. आधी भाजी करून घ्यायची, मग खोबरं घालताना त्याच्यात खोबरेल तेल टाकायचं. त्यासाठी ते भाजून घेते मी. स्वच्छ एकदम साफ केली आहे. नंतर दोन कापली आणि धुतली. मिरची जरा भाजायला द्यायची. हे बघा, मिरची भाजलेली आहे. आता मी त्यात कांदा टाकते. कांदा मी हा चांगला भाजून घेते. करपवायचा, ब्राऊन करायचा. फक्त जास्त पण भाजायचा नाही. पालेभाज्यांचा कांदा असतो ना, तो जास्त नाही भाजायचा. तो थोडासा कलर चेंज झाला पाहिजे. हा भाजून घेते. कांदा भाजलेला आहे, एवढाच भाजायचा. आता मी यात भाजी टाकते. त्या भाजीला कसं कांदा जरा जास्त टाकायचा. कांदा आणि खोबरं जास्त टाकायचं. भाजीला चव चांगली येते. आणि सगळं मिक्स करून घ्यायचं असं. मी यात मीठ टाकते. ही भाजीला कापायची आणि धुवायची. प्रत्येक पालेभाजी कशी आपण आधी धुतो आणि मग कापतो ना, ही भाजी अगोदर कापायची. आणि यातला जो शेवळ असतो ना, तो निघाला पाहिजे. मग भाजी बुळबुळीत होत नाही. आणि मी पुढच्या पालेभाजीमध्ये पाणी घालत नाही शिजताना, पण ह्या भाजीमध्ये ना पाणी घालणार थोडंसं. आणि भाजी शिजली पाहिजे. जर अर्धी कच्ची व्यवस्थित जर नाही शिजली ना, तर पोट बिघडते. आणि ते तर पाणी घालायचं आणि शिजवायचं. म्हणून थोडं पाणी टाकून शिजवलं. तुम्ही वाफेत पण शिजू शकता, पण अशी पाणी घालून थोडं शिजून बघा. आणि भाजी शिजायला बारीक गॅस केलाय. आधी भाजीला शिजायला देते मी. भाजी शिजत आलेली आहे. अजून पाणी त्याच्यातलं आटायचं आहे. हे बघा, पाणी चांगलं आटून दे त्यातलं. मी दाखवते तुम्हाला. आणि त्याच्या झाकण नाही ठेवायचं शिजताना अजिबात. मग पाणी घालायचं आणि असं उघडीत ठेवायची भाजी. शिजायला द्यायची. झाकण अजिबात ठेवायचं. भाजीला करवट लागत नाही, थोडं गोड लागते भाजी. अशी सिस्टम करून बघा. झाकण न ठेवता शिवाय थोडं पाणी घाला आणि शिजवायची भाजी. बाकी पालेभाज्यात मी पाणी घालत नाही, ते याच्यातच टाकते पाणी. भाजी झालेली आहे. म्हणजे भाजीतलं पाणी आटलं. आता मी यात ना ओलं खोबरं घालते. ओलं खोबरं घालते. ओलं खोबरं घालते. आणि खोबरेल तेल आहे ना, ते थोडं घालायचं. आणि गॅस फास्ट करायचा. गॅस फास्ट करायचा. आणि चरचरली पाहिजे भाजी. गॅस फास्ट करायला. शेवटी घालायचं खोबरं आणि खोबरेल तेल. सेम अशी भाजी करून बघा. असंच नाही की याच्यामध्ये तर शेगलाच्या भाजीमध्येच खोबरेल तेल. तुम्ही मेथीच्या भाजीमध्ये घाला, मुळ्याच्या भाजीमध्ये घाला. भाजी चांगली लागते. कोणत्या पण भाजीमध्ये घाला. पालेभाजी शेवटी घालायचं खोबरं घालताना.
मी अशीच करते भाजी. शेवटी खोबरेल तेल टाकते भाजी. भाजी खूप छान लागते. मी तुम्हाला जवळून दाखवते. भाजीचा कलर चेंज नाही झाला. भाजी एरवीच्या एरवी राहिली. झाकण नाही ठेवलं ना भाजीचा कलर चेंज नाही होत. भाजी एरवीच राहते. झाकण नाही ठेवायचं आणि भाजी करू पण लागत नाही झाकण नाही ठेवलं तर. त्यामध्ये ना कॅमेऱ्यासमोर काळोख येतोय. रात्रीची बारकी शूट करते ना त्या काळोख येतोय. बघा व्यवस्थित मस्त भाजी झालेली आहे. ते मशीची अशी करून बघा आणि भाजी तुम्ही कशी झाली ना मला कमेंट करून सांगा. आता मी ह्याच्यासोबत ना भाकरी बसते. त्याचा काय व्हिडिओ बनवणार नाही. नंतर तुम्हाला मी बसते मी गेले. शेगलाची भाजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. अशाच नवीन नवीन रेसिपी तुमच्यासोबत मी घेऊन येत राहीन. अशी भाजी करून बघा. झाकण ठेवू नका. फक्त झाकण ठेवू नका आणि शेवटी त्याच्यात खोबरेल तेल टाका. बघा मस्त लागतं चवीला. आणि आतापर्यंत ज्यांनी मला सबस्क्राईब केलं त्यांच्या मनापासून धन्यवाद. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीमध्ये.